ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना आजच्या षटतीला एकादशीच्या खूप मनापासून शुभेच्छा। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत। श्री गौरनिताई यांना साष्टांग दंडवत। श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत। श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत। श्री नामनिष्ठ प्रभूजी यांना माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून अध्ययन वर्गाला सुरुवात करूया। अध्याय 5वा आपला झालेला आहे कर्म संन्यास योग, की जिथे भगवंतांना अर्जुनाने विचारलं की कर्मयोग श्रेष्ठ म्हणजे कर्म तू करायला सांगतोयस, मग एकीकडे त्यागही श्रेष्ठ म्हणतोय, मग हे कर्म कसं करायचंय, तर हे कर्म भगवंतांसाठी करायचं आहे, निष्काम पद्धतीने करायचं आहे। आणि म्हणून भगवंत म्हणतात त्याग आहे श्रेष्ठ, की भौतिक आसक्तीपासून कुठेतरी स्वतःला विरक्त करणं निश्चितच योग्य आहे, परंतु त्याही पेक्षा श्रेष्ठ कर्म करणं, आणि ते सुद्धा भगवंतांसाठी कर्म करणं, आणि ते निष्काम पद्धतीने करणं, कर्म करणं। म्हणून त्या कर्माला भगवंतांनी की कर्म हे नक्कीच श्रेष्ठ आहे। आणि म्हणून भगवंतांनी अर्जुनाचा हा कन्फ्युजन आणि हे जे काही मनात त्याच्या कुठेतरी शंका होत्या त्या शंका दूर केलेल्या आहेत। आणि या कर्म संन्यास योगाला आपण जाणलेलं आहे की जिथे फलगू वैराग्य, संन्यास कशाचा घ्यायचा आहे हो? प्रभुपाद सांगतायत, जसं मी दरवेळी उल्लेख करते की हे देह सुद्धा भगवंतांनी दिलेला आहे, मग तिथे संन्यास कुठल्या गोष्टींचा घ्यायचा आहे? म्हणून प्रभुपाद म्हणतात जे कृष्णाचं आहे ते कृष्णासाठी वापरतोय हो आम्ही, त्यामुळे तिथे संन्यास घेण्याचा कुठला प्रश्नच येत नाही। आणि म्हणून तो संन्यास घेऊन, की अर्जुनालाही भगवंतांनी सांगितलं की तू कुठे जंगलात जाऊन संन्यास घेण्याच्या गोष्टी करतोयस, तू क्षत्रिय आहेस, तुला युद्ध केलंच पाहिजे, तू निर्भीड हो आणि अगदी निश्चयाने युद्ध कर, कारण तुझा काही शत्रू तुझं कौतुक करणार नाहीये, तू संन्यास घेतला आणि तू युद्ध न करता मोठा चांगला डिसिजन घेतलायस असं काही नाही, कारण तू क्षत्रिय आहे, तू तुझा क्षत्रिय धर्म पाळलाच पाहिजेस। त्याच्यामुळे तू तुझं सगळं कर्तव्य पार पडून, आणि ते तू युद्ध तुझ्यासाठी नको करूस, तुझ्या इंद्रिय तृप्तीसाठी नको करूस, तर तू ते मला अर्पण, माझ्यासाठी। अशा प्रकारे भगवंतांनी फलगू वैराग्य आणि युक्त वैराग्य, काय फलगू म्हणजे कुठेतरी फसवेपणा आहे हो त्याच्यामध्ये, की ज्या फलगू नावाची नदी आहे उत्तर प्रदेशामध्ये, त्या फलगू नदीचं उदाहरण दिलेलं आहे की कुठेतरी ती फसवी आहे नदी, कळत नाही ती आपल्याला करून कसं आहे, ती नदी आहेच हे लक्षातही येत नाही। त्याचप्रमाणे माणसाचं असतं की मग कुठेतरी या भौतिक गोष्टींपासून विरक्त झालेला आहे आणि अनासक्त झालेला आहे, म्हणून सगळं सोडून आपण ते कर्मच सोडून दिलं करण्याचं आणि जाऊन बसलो, तर ती कुठेतरी पळवाट वाटते हो। मग भगवंत सांगतायत मग ती पळवाट घेण्यापेक्षा तुम्ही ते युक्त वैराग्य, कारण तिथे कुठेतरी भौतिकतेमध्ये पुन्हा फसायचा, पुन्हा ते पतन व्हायची नक्की शक्यता आहे, पुन्हा घसरण्याची शक्यता खूप आहे तिथे। त्यापेक्षा कर्म करा ना, कर्म करा, भगवंतांसाठी कर्म करा हो, भावना जोपासा, ती मनामध्ये कृष्ण भावना जोपासा, मग ते कर्म करणं अतिशय सोपं होऊन जातं। तिथल्या बंधनांपासून सुद्धा ते मुक्त होतं, ते कुठल्याही बंधनात तुम्हाला अडकून ठेवत नाही, कारण तुम्ही ते स्वतःसाठी करतच नाही, त्यामुळे ती कर्म बंधनही तुमच्यावर लादली जात नाही, मग त्या कर्माच्या फळांचे भोगही भोगायला लागत नाहीत, आणि त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यापासून मुक्त होता, असं भगवंतांनी सांगितलेलं आहे। तर त्याच्या पुढेच आपण जाऊन कर्मयोगाचा कुठेतरी शेवटचा टप्पा आपण बघतो आहोत, की जो ध्यान योग आपल्याला आज सांगितलेला आहे, की कुठेतरी मेडिटेशन, मग ध्यान योग हा काय आहे प्रभुपादांनी सांगितलंय।
तर भगवान सांगतायत, भगवंत अध्याय 6 ध्यान योग. श्री भगवान वाच श्री हरे कृष्ण माताजी. फलम कार्यम कर्म हरे करोति. कृष्ण माताजी. हा हा, वाचा ना प्रभूश्री. मी ससंज्ञा वाचतो. तिचे योगी च अध्याय 6 ज्ञानयोग. येस श्री प्रभूजी. भगवान उवाच. अनाशिता कर्मफलं कार्यं कर्मं करोति यः सत्सन्न्यासी च योगी च न निरग्निर्न च. निर्विघ्नेन चाक्रिया. श्री भगवान म्हणाले, जो आपल्या कर्मफलांवर आसक्त नसून कर्तव्य म्हणून आपले कर्म करतो तोच वास्तविक संन्यासी आणि वास्तविक योगी होय. पण जो अग्निहोत्राधिक कर्म करीत नाही, तसेच आपले कर्तव्यही करीत नाही, तो संन्यासीही नाही आणि योगी सुद्धा नाही. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. त्या अध्यायात भगवंतांनी मन आणि इंद्रिये संयमित करण्याचे माध्यम म्हणून अष्टांग योग पद्धतीचे वर्णन केले आहे. तरीही सामान्य लोकांना, विशेषतः वर्तमान कलियुगामध्ये, या पद्धतीचे आचरण करणे अतिशय कठीण आहे. जरी या अध्यायात अष्टांग योग पद्धतीची शिफारस करण्यात आली असली तरी भगवान विशेष जोर देऊन सांगतात की कर्मयोग अथवा कृष्ण भावना भावित कर्म करणे हे अधिक श्रेष्ठ आहे. या जगामध्ये प्रत्येक मनुष्य आपले कुटुंब आणि त्याच्या साधनांच्या पालनपोषणा पालनपोषणार्थ कर्म करीत असतो. परंतु कोणीही काहीतरी वैयक्तिक स्वार्थ, वैयक्तिक तृप्ती वाचून, मग ती व्यक्तिगत असेल किंवा व्यापक असेल, कर्म करीत नाही. कर्मफलांचा उपभोग घेणाऱ्या दृष्टीने कर्म न करता कृष्ण भावना भावित कर्म करणे हीच परिपूर्णतेची कसोटी आहे. कृष्ण भावना युक्त कर्म करणे हे प्रत्येक जीवाचे कर्तव्य आहे. कारण सर्व जीव स्वरूपतः भगवंतांचे अंश आहेत. शरीराचे अवयव संपूर्ण शरीराच्या संतुष्टीप्रित्यर्थ कार्य करीत असतात. शरीराचे अवयव स्वतृप्तीकरिता कार्य करीत नसून संपूर्ण शरीराच्या संतुष्टी प्रित्यर्थ कार्य करतात. त्याचप्रमाणे जो जीव वैयक्तिक संतोषार्थ कर्म न करता परमसत्याच्या संतोषार्थ कर्म करतो, तो परिपूर्ण असा संन्यासी किंवा योगी आहे. संन्याशांना कधी कधी वाटते की ते सर्व भौतिक कर्तव्यातून मुक्त झाले आहेत आणि म्हणून ते अग्निहोत्र यज्ञ करण्याचे थांबवितात. परंतु वास्तविकपणे ते स्वार्थीच आहेत. कारण निर्विशेष ब्रह्माची एकरूप होणे हेच त्यांचे ध्येय असते. या प्रकारची इच्छा असणे हे इतर कोणत्याही भौतिक इच्छेपेक्षा श्रेष्ठ आहे. परंतु ही इच्छा ही इच्छा सुद्धा स्वार्थयुक्त आहे. त्याचप्रमाणे सर्व भौतिक क्रियांना विराम देऊन अर्धोन्मिलित नेत्रांनी योग पद्धतीचे आचरण करणाऱ्या योग्याला वैयक्तिक तृप्तीची थोडीफार इच्छा असतेच. पण पण कृष्ण भावना भावित कर्म करणारा मनुष्य स्वार्थाशिवाय परमसत्याच्या संतोषार्थ कर्म करतो. कृष्ण भावना भावित मनुष्याला वैयक्तिक संतुष्टीची मुळीच इच्छा नसते. श्रीकृष्णांना संतुष्ट करणे हीच त्याची यशाची व्याख्या असते आणि म्हणून तो परिपूर्ण संन्यासी किंवा परिपूर्ण योगी असतो. त्यागाचे परमोच्च प्रतीक असणारे श्री चैतन्य महाप्रभू पुढील प्रमाणे प्रार्थना करतात. न धनम न जनम न सुंदरी कविता वा जगतीश कामये मम जन्मानी मम जन्मनी जन्मनीश्वरे भवता भक्तिर्हैतुकी त्वयि. हे सर्व शक्तिमान प्रभो, मला धनसंचय करण्याची किंवा सुंदरीचा उपभोग घेण्याची ही इच्छा नाही. तसेच मला पुष्कळ अनुयायी जमविण्याची ही इच्छा नाही. माझी एकच इच्छा आहे की जन्मांतर माझ्यावर तुमच्या अहैतुकी भक्तिपूर्ण सेवेची कृपा व्हावी. हरे कृष्ण हरे माता. कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. तर इथे परिपूर्ण योग्याची व्याख्या दिलेली आहे. पहिल्याच अध्यायात भगवंत सांगतायत ना आपल्याला की अष्टांग योगाची, इथे अष्टांग योगाविषयी भगवंतांनी सांगितलेलं आहे. ज्या कर्मयोगाला आपण जाणलेलं आहे की हे कर्म करायचंय ते कशासाठी,
तर कर्मफलांवर आसक्त न होता निष्काम पद्धतीने कर्म करायचं आहे. पण अशा कर्म करणाऱ्यांना, आणि म्हणूनच जे आपलं मन आणि इंद्रिय यांच्यावरती नियंत्रण ठेवून जेव्हा पूर्णपणे याच्यावर त्यांचं नियंत्रण येतं आणि त्या कर्मफलांचाही त्याग केला जातो, तेव्हा त्या व्यक्तीला परिपूर्ण योगी असं म्हटलं जातं. पण जे अग्निहोत्राचं कुठलाही काही कर्म करत नाहीयेत आणि आपलं कर्तव्यही करत नाही, ते मात्र संन्यासी किंवा योगी असू शकत नाही. मग इथे आपल्याला बघितलंय की कर्मफलांचा उपभोग घेणाऱ्या दृष्टीने कर्म न करता कृष्ण भावना भावित करणे हीच त्या योग्याची परिपूर्णतेची कसोटी आहे. कृष्ण भावना भावित युक्त कर्म करणे हे प्रत्येक जीवाचं कर्तव्य आहे, कारण सर्व जीव स्वरूपतः भगवंतांचे अंश आहे. जसे शरीराचे अवयव हे पूर्ण शरीरासाठी कर्म करत असतात, पूर्ण शरीराच्या, कारण एका त्याच हाताला बरं वाटावं म्हणून हात काम करत नाहीये, तर सगळ्या शरीरासाठी ते कर्म करत असतात. म्हणून परम सत्याच्या संशोधार्थ कर्म करतो तोच पूर्णपणे संन्यासी म्हणवला जातो. म्हणजे कसं आहे की योगी संन्यासी हे काही फक्त तुम्ही म्हणतात परिपूर्ण योगी, याची व्याख्या जसं आपण म्हटलं की योग म्हणजे फक्त शारीरिक भावनेशी निगडीत नाही, शारीरिक शरीराशी म्हणजे शरीराशी निगडीत गोष्ट नाही, भगवंतांशी जोडला जाणारा योग. पण हा योगी कशा प्रकारे, तर तो करतोय कर्म भगवंतांप्रती, ते कर्म करतोय त्यांच्या संतुष्टी करता ते कर्म करतो आहे. आणि म्हणूनच मग याच्या विरुद्ध जे आहे ते जे निर्विशेष ब्रह्माशी कुठेतरी एकरूप व्हायला बघतात, निश्चितच ही कुठेतरी श्रेष्ठ आहे हो, की ब्रह्माशी एकरूप होण्याची जी इच्छा बाळगणं ती श्रेष्ठ आहे. पण तिथे पण कुठेतरी स्वार्थ येतोय ना, मला व्हायचंय, मला मुक्त व्हायचंय, मला ब्रह्माशी एकरूप आहे, म्हणजे तिथे कुठेतरी स्व इंद्रिया संतोषाप्रित्यर्थ केलं जाते. पण कृष्ण भावना भावित कर्म करणारा मनुष्य स्वार्थाशिवाय परम सत्याच्या संशोधार्थ कर्म करतो, आणि या मनुष्याला वैयक्तिक संतुष्टीची म्हणून नसते. आणि म्हणूनच कृष्ण भावना भावित कर्म करणं हे भगवंतांच्यासाठी भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी केलेलं कर्म आहे, अशी त्या यशाची व्याख्या होते. आणि म्हणून असा हा संन्यासी जो भगवंतांसाठी कर्म करतोय, आत्म इंद्रियांवांचे तारो नाम काम, पण श्रीकृष्ण इंद्रियांवांचे तारो नाम प्रेम, जो भगवंतांप्रती, की मग चैतन्य महाप्रभू सांगतात ना सुंदरी ना धन नकोय, सुंदरी नकोय, काहीही नकोय, पण मला जन्म जन्मांतर माझ्यावर भगवंतांची अहैतुकी अशी भक्तीपूर्ण सेवेची, कुठलाही हेतू मनामध्ये न बाळगता भगवंतांची सेवा करण्याची माझ्या मनात माझ्यावरती ही कृपा व्हावी, हेच मागणं महाप्रभू भगवंतांकडे म्हणतायत आणि हेच सांगतायत सांगायला. हरे कृष्ण. कोणाला इतर वाचायचं आहे? यसन्यासमिती प्राहुर्यो योगम विद्धि पांडव, न ह्यंसन्यसस् न ह्यंसन्यस्त संकल्पो योगी भवति कश्चन. माताजी मी वाचू? वाचा माताजी, सायली माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे पांडुपुत्रा, ज्याला संन्यास म्हणतात तोच योग किंवा ब्रह्ममाशी ब्रह्माशी ब्रह्माशीच ना, हा, ब्रह्माशी युक्त होणे होय. कारण जोपर्यंत मनुष्य इंद्रिय तृप्तीचा इच्छेचा त्याग करीत नाही तोपर्यंत तो योगी होऊ शकत नाही. तात्पर्य: वास्तविक संन्यास योग किंवा भक्ती म्हणजे मनुष्याने जीवात्मा म्हणून आपली स्वरूप स्थिती स्वरूपस्थिती. जाणून आणि त्याप्रमाणे कार्य करणे होय. जीवाला आपले स्वतंत्र अस्तित्व नसते. जीव म्हणजे भगवंताची तटस्थ शक्ती आहे. जेव्हा तो भौतिक शक्तीद्वारे वश होतो तेव्हा तो बद्ध होतो, आणि जेव्हा तो कृष्ण भावना भावित होतो तेव्हा त्याला आध्यात्मिक शक्तीची जाणीव होते. तेव्हा तो आपल्या वास्तविक आणि स्वाभाविक स्वरूप स्थितीमध्ये स्थित होतो. म्हणून मनुष्य जेव्हा परिपूर्ण ज्ञानाने युक्त होतो तेव्हा तो सर्व प्रकारच्या इंद्रिय तृप्ती करवणाऱ्या कर्मांना थांबवितो. याचाच अभ्यास भौतिक आसक्ती रोखणारे योगीजन करतात. परंतु कृष्ण भावना भावित, माताजी स्क्रोल करता थोडं. येस येस पार्लेजी, सॉरी. परंतु कृष्ण भावना भावित व्यक्तीसाठी श्रीकृष्णांच्या सेवे व्यतिरिक्त इतर कुठेही आपल्या इंद्रियांना युक्त करण्याची शक्यताच नसते.
म्हणून ती एकाच वेळी संन्यासी आणि योगी असते. ज्ञान आणि ज्ञान ज्ञान आणि योग पद्धतीमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्ञान प्राप्ती आणि इंद्रिय संयमित करण्याचा हेतू हा कृष्ण भावनेमध्येच आपोआप साध्य होतो. जर मनुष्य स्वार्थ वृत्तीने प्रेरित झालेल्या कर्माचा त्याग करण्यामध्ये समर्थ नसेल तर ज्ञान आणि योगांपासून काहीच लाभ होत नाही. जीवाचे वास्तविक ध्येय म्हणजे सर्व स्वार्थ तृप्त्यर्थ कर्माचा त्याग करणे आणि भगवंत संतुष्टी प्रित्यर्थ कर्म करण्यास तयार होणे हे आहे. कृष्ण भावना भावित मनुष्याला स्वतः आनंदाचा उपभोग घेण्याची मुळीच इच्छा नसते. तो सतत भगवंताच्या आनंद प्रित्यर्थ कर्म करण्यात संलग्न असतो. म्हणून ज्या मनुष्याला भगवंताचे मुळीच ज्ञान नसते तो निश्चित स्वार्थरत असतो, कारण कोणीही निष्क्रिय राहू शकत नाही. कृष्ण भावनेच्या आचरणाद्वारे सर्व हेतू पूर्णपणे साध्य होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच भगवंतांनी इथे सांगितलेलं आहे की भौतिक म्हणजे कुठेतरी आता जीव आहे, जीवात्मा आहे, जे आपण आधीच्याही अध्यायांमध्ये बघितलं की तू शरीर नाही आत्मा आहे. भगवंतांनी सांगितलंय हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. म्हणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये 84 लक्ष योनींपैकी सर्व जीवांच्या हृदयामध्ये क्षीरोदकशाही विष्णू या स्वरूपामध्ये भगवंत तिथे अस्तित्वात असतात आणि भगवंत तिथे असतात परमात्म्याच्या स्वरूपामध्ये. परमात्मा म्हणून तिथे वैकुंठातील जे परमात्मा स्वरूप आहे भगवंतांचं ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत भगवंत. आणि म्हणूनच मग जी या शक्तींचं मग आपण या शक्तींचं कुठेतरी 7व्या अध्यायामध्ये निश्चितच विश्लेषण करू अजून परा आणि अपरा शक्ती. आणि तिथे तुम्हाला कळेल की जीव हा तटस्थ शक्तीवर आहे जरी तो पराशक्तीचा भाग आहे. कारण परा म्हणजे काय, भगवंतांची आध्यात्मिक शक्ती, आणि अपरा म्हणजे भगवंतांची कनिष्ठ पण तीही भौतिक प्रकृती. आणि म्हणूनच मग आध्यात्मिक आणि भौतिकता याच्यामधला हा फरक आहे. पण निश्चितच भगवंत सांगतायत की जीव हा आध्यात्मिक आहे, जीवाचा मूळ स्वभाव हा आध्यात्मिक आहे, जीव स्वभाव आणि हा आध्यात्मिक आहे. म्हणूनच त्याला तटस्थ शक्तीवर ठेवलंय. भगवंत तिथे कुठेही इंटरफिअर न करता बॉल इज इन आर कोर्ट, की आपल्याला त्या भौतिकतेमध्ये गुंतायचं आहे का मग त्या आध्यात्मिकतेमध्ये स्वतःची उन्नती करायची. ज्ञान दिलंय भगवंतांनी. आणि म्हणूनच मग जेव्हा तो कृष्ण भावना भावित होतो, कारण भौतिक शक्तीद्वारे काय होतं, हा जीवात्मा कुठेतरी बद्ध होतो. काम क्रोध लोभ मद मोह मत्सर या सगळ्यामध्ये या षड्रिपूंमध्ये तो अडकला जातो आणि तो 3 गुणांच्या प्रभावाखाली कर्म करत असतो, सत्व रज आणि तम. आणि म्हणूनच तो कुठेतरी मग सात्विकताही बद्ध करते, राजसिकताही बद्ध करते आणि तामसिकताही बद्ध करत असते. आणि म्हणून मग तो या भौतिकतेच्या मध्ये बद्ध झालेला असतो. परंतु तो जेव्हा कृष्ण भावना भावित होतो, हे कृष्ण भावना भावित होणं म्हणजे काय आहे, जे आपण म्हटलं परिपूर्ण योगाचं जे लक्षण आहे. कारण त्यासाठी त्याला या बद्धतेतून मुक्त होणं निश्चित गरजेचं आहे. आणि म्हणूनच मनुष्य जेव्हा परिपूर्ण ज्ञानाने युक्त होतो तेव्हा तो सर्व प्रकारची इंद्रिय तृप्ती आणि इंद्रिय तृप्ती करविणाऱ्या कर्मांना थांबवतो. मग त्याला ते चोचले जीवाचे पुरवण्याची काहीही गरज भासत नाही. आणि म्हणून याचाच अभ्यास भौतिक आसक्ती राखणारी योगीजन करतात. कृष्ण भावना भावित व्यक्तीसाठी श्रीकृष्णांच्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही इंद्रियांना युक्त करण्याची शक्यताच नसते, कारण तो फक्त भगवंतांप्रती कार्य करत असतो. तो स्वतःला त्यांनी मानलेलं असतं की शरीर नाही आत्मा आहेस आणि हा आत्मा परमात्म्याचा अंश आहे. मग हा आत्म्याला आध्यात्मिक अन्न देऊन भगवंतांच्या सेवेमध्ये विकणं हेच त्या कृष्ण भावना भावित व्यक्तीचं अतिशय काय म्हणतात ना त्याला, अतिशय ती भावना जोपासलेली असते त्यामुळे. आणि म्हणूनच अशाच वेळी ते एकाच वेळी संन्यासी आणि योगी असतात. आणि म्हणूनच ज्ञान आणि योग पद्धतीमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्ञान प्राप्ती आणि इंद्रिय संयमित करण्याचा हेतू हा कृष्ण भावनेमध्ये आपोआपच साध्य होतो. कसं आहे ना, वेगळं ज्ञान घेण्याची, वेगळं इंद्रियांना मनाला काबू करण्यासाठी काहीतरी वेगळं मेडिटेशन आणि सगळ्या गोष्टी करण्याची गरजच भासत नाही. जी व्यक्ती कृष्ण भावनेमध्ये येते की ज्यांनी भगवंतांना पूर्णपणे भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, की भगवंतांप्रती पूर्णपणे स्वतःला समर्पित केलेलं आहे. आणि भगवंतांच्या सेवेसाठी, कारण त्यांनी स्वरूप स्थिती जाणलेली आहे स्वतःची, दासानु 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 दास, की मी भगवंतांचा सेवक आहे.
आणि म्हणूनच अशा प्रकारे कृष्ण भावना भावित मनुष्याला स्वतः आनंदाचा भोग घेण्याची मुळीच इच्छा नसते, कारण तो भगवंतांच्या संतोषासाठी, भगवंतांच्या आनंदासाठी सक्रिय राहत असतो. कसं आहे ना, की जीव हा सक्रिय असतोच, कोणी निष्क्रिय राहू शकत नाही. मग आयदर तो कृष्ण भावना भावित आहे, नाहीतर तो स्वार्थापोटी कर्म करतो आहे. पण हीच भावना, कृष्ण भावने जी कृष्ण भावना समजावलेली आहे, ती कुठेतरी इंद्रिय तृप्तीसाठी न करता, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी न करता भगवंतांच्या संतोषाप्रित्यर्थ केली जाते. हाच फरक आहे. निष्क्रिय राहत नाहीये, पण कृष्ण भावनेच्या आचरणाद्वारे मात्र हे सगळे हेतू साध्य होऊ शकतात आणि मनुष्य त्या प्रकारे सकाम कर्मामध्ये न अडकता निष्काम पद्धतीने कर्म करायला निश्चितच कुठेतरी पुढे सरसावतो आणि पुढे त्याच्यामध्ये ती प्रगती होऊ शकते. माताजी, येस, हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंतांच्या आनंदासाठी सक्रिय असं हा, आपण आता उल्लेख केलात. तर नेमकं ते कसं एक मिनिट. हा, आपण प्रॅक्टिकल ते ह्याच्यात. उद्देश आहे का, उल्लेख आहे ना तो? हा, बोला ना. तुम्ही मी डोळे बंद केले, तुम्ही पाहिलं नाही, तुम्ही बोलत होता ते मी ऐकलं फक्त. ओके ओके, हा हा, बोला. भगवंताच्या आनंदासाठी सक्रिय असं तुम्ही म्हटलात, आपण राहायला येस पाहिजे येस किंवा येस येस. असा व्यक्ती राहतो. हो. तर ते आपण आपल्या डेली लाईफ मध्ये कसं इन्व्हॉल्व करायचं? हा, खूप खूप चॅलेंजिंग आहे माताजी. ते कसं आहे ना, की आपण ज्या गोष्टी करतो आहोत, आपण सकाळी उठल्यापासून ज्या काही आपले क्रियाकलाप करत असतो, मग त्या हं, सगळ्या क्रियाकलापांमध्ये आपण कुठेतरी फक्त स्वतःच्या इंद्रियांपुरत्या त्या गोष्टी सगळ्या करत असतो. ठीक आहे, या शरीराला सांभाळण्याकरता तुम्ही जी काही तुमचे विधी आहेत ते सगळे तुम्ही पार पाडा, तुम्ही हं, तुमची सगळी कर्म पार पाडा. पण तुम्ही जेव्हा काही गोष्ट करता, तेव्हा तिथे ती कृतज्ञता दिसणं, हेच भगवंतांप्रती कर्म करणं आहे. मग त्याच्यातनं तुम्ही स्वतःच्या डेली कामामधून, मग जे तुम्ही काम करता आहात, आता आपण साधं म्हणतो की स्वयंपाक केल्यावर, अन्न शिजवल्यावर ते भगवंतांना अर्पण करून तो नैवेद्य खाणं, ही कृतज्ञता आहे, ही हं, कृष्ण भावना आहे. म्हणून कृष्ण भावना हळूहळू, कालच खूप सुंदर तुम्हाला सगळ्यांना मला ते सांगायचंच होतं ऍक्च्युली, फार सुंदर त्या सेवा स्वरूप प्रभूजींनी फार सुंदर सांगितलं. आणि भक्ती होम नावाचा कन्सेप्ट डेव्हलप करतायत. आणि म्हणजे ते एका मिनिस्ट्री मधनं आहेत, की कॉंग्रिगेशन डेव्हलपमेंट मिनिस्ट्री. म्हणजे आता तो विषय निघालाच आहे, तर नक्की मला सांगायला आवडेल की खूप सुंदर त्यांनी त्याच्याबद्दल सांगितलं. आणि ट्रान्सलेशन करून सांगण्याचा मी प्रयत्न केला सगळ्यांना, मराठीतनं मी ट्रान्सलेट करत होते. तर त्यांनी भक्ती होम या गोष्टीचं खूप सुंदर प्रकारे जे भक्ती विनोद ठाकूरांनी खूप सुंदर समजावलेलं आहे, की एका छोट्या शॉपला एक मीडियम दुकान आणि एक मॉलचं उदाहरण घेऊन सांगितलेलं आहे. आणि अशा प्रकारे भक्ती होम म्हणजे त्या छोट्या दुकानासारखं सांगितलेलं आहे, की प्रत्येक घराचं तुम्ही मंदिर बनवू शकता. म्हणजे ही जी कृष्ण भावना भावित म्हटलंय ना, तर ही जी हं. कृष्ण भावना आहे, ही प्रभुपादांनी प्रत्येकाच्या हृदयामध्ये जोपासायचा प्रयत्न केलाय, प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्याचं बीज रोवण्याचा प्रयत्न केला आहे. ही त्यांच्या गुरूंची आज्ञा होती. आणि हे निश्चितच शक्य आहे, कारण ही कृष्ण भावना जेव्हा प्रत्येकाच्या मनात, म्हणून तेव्हा सांगितलंय बघा वरच्या ह्याच्यामध्ये, की कृष्ण भावना ज्याच्या मनामध्ये आहे त्याला वेगळं ज्ञान, किंवा इथेच आहे मला वाटतं याच, मग त्याला वेगळं ज्ञान होण्याची कुठेही त्याला वेगळं बनण्याची गरज नसते. आणि तो कृष्ण भावना भावितच बनलेला असतो. त्यामुळे त्याला वेगळ्या प्रकारे, हे बघा, ज्ञानप्राप्ती आणि इंद्रिय संयमित करण्याचा हेतू हा कृष्ण भावनेमध्ये आपोआपच साध्य होतो. म्हणजे त्याला वेगळं काही त्याच्यासाठी करण्याची गरज भासत नाही. कारण कसं आहे ना, की तुम्ही जेव्हा प्रत्येक गोष्ट, मग भगवंतांनी 12व्या अध्यायात सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचं कर्म कशाप्रमाणे कराल. मग भगवंतांनी सांगितलेलं आहे की मन आणि इंद्रिय तुमची भगवंतांवर केंद्रित करा. ते जमत नसेल तर तुम्ही भगवंतांसाठी काही नियमांचं पालन करा. की सकाळी उठून, मग तुम्ही म्हणालात ना, तर सकाळी उठून तुम्ही 4:30 वाजता मंगल आरती अटेंड केली, ऑनलाईन करा किंवा स्वतःच्या घरामध्ये करा. पूजा अर्चा करते तुम्ही, सगळी तुमची करता, तुळशीची पूजा करा. त्यानंतर जी काही ऑनलाईन आरती असेल तर त्याला तुम्ही सामील व्हा. त्यानंतर जपाच्या सेशनला तुम्ही तिथे सामील व्हा. आणि 5 ते 7 जो जप आहे तो केला जातो. ह्या सगळ्या ज्या
ही सगळी जी कर्म केली जातात की नियमांचं पालन केलं जातं, म्हणजे कुठेतरी तुम्ही स्वतःला त्या भक्तीमध्ये साधना भक्तीमध्ये तुम्ही टाकता आहात. त्यानंतर पुढे जाऊन तेही जमत नसेल तर तुम्ही भगवंतांसाठी कर्म करा. आणि मग ते कर्म कशा स्वरूपामध्ये करा, तर मग कोणी मंदिर बांधायला मदत करताय, तर कोणी मंदिर, प्रत्यक्ष तो कामगार, मग तो काही खूप श्रीमंत नसतो, पण तो आपली फिजिकल शक्ती, आपल्या फिजिकल ताकद ती भगवंतांचं मंदिर बांधण्यासाठी तो तिथे खर्च करत असतो. मग ही सुद्धा भगवंतांची सेवा आहे आणि हीच सगळी कृष्ण भावना आहे माताजी. आणि म्हणून जे भक्ती होमचं मी उदाहरण इथे उल्लेख केला, कारण हे जे भक्ती होम जे आहे त्याला क्रायटेरिया असं काही नाही, पण घरातली एक तरी व्यक्ती एक माळ चॅन्टिंग करणारी असावी, मांसाहार तिथे निषिद्ध असावा आणि कुठेही चुकीच्या गोष्टींना प्राधान्य दिलं जाऊ नये. अशा सगळ्या गोष्टी जर त्या घरामध्ये घडत असतील तर ते घर एक मंदिर बनण्यासाठी निश्चितच तयार आहे. आणि असं प्रत्येक भक्ती होम, म्हणजे इस्कॉननी असा एक संकल्प केलेला आहे आणि इस्कॉननी असा एक उपक्रम चालवलेला आहे की ज्याच्याने प्रत्येक घराला असं एक सर्टिफिकेट दिलं जातं की भक्ती होम. आणि मग विचार करा, अशी जर भक्ती होम आजूबाजूला कितीतरी असतील तर ते असोसिएशन, आणि आपण जे म्हणतो की ती श्रद्धा आहे त्याची वाढ व्हायला काही वेळ लागणार नाही हो माताजी. किती गोड, किती किती ग्रेट हे असोसिएशन असेल. आणि असं हे घराचं मंदिर बनायला वेळ लागत नाही. आणि म्हणून हे घराचं मंदिर बनायचं कन्सेप्ट इस्कॉननी सांगितला, तर काल खूप सुंदर सांगितलं त्यांनी. हीच कृष्ण भावना आहे माताजी. आणि म्हणून तुम्ही जे म्हणालात की भगवंतांच्या संतुष्टीकरता स्वतःला सक्रिय करणं, की मग कोणीही निष्क्रिय नसतं या जगामध्ये, बरोबर, की निष्क्रिय राहूच शकत नाही, कारण ते आयदर ते स्वार्थासाठी स्वतःच्या इंद्रियांसाठी करताय किंवा ते कृष्ण भावनेमध्ये ती व्यक्ती करते. मग जेव्हा ती व्यक्ती कृष्ण भावनेमध्ये येते ती निश्चितच ती आपोआपच त्याला ते ज्ञान मिळतं आणि आपोआपच तो स्वतःच्या इंद्रिय तृप्तीचा हेतू पूर्णपणे विसरतो. मग त्याला वेगळं काही त्याच्यासाठी करायला लागत. ही कृष्ण भावना अगदी बेबी स्टेप्सने तुम्ही जाऊ शकता हो. त्यासाठी लगेच 16 माळा, लगेच एवढं, तर तुम्ही 1 माळ करताय, 4 माळा करताय, मग 8 माळा, असं टप्प्याटप्प्यांवर तुम्ही जाऊ शकता आणि कृष्ण भावना निश्चितच दृढ करू शकता. हम्म. येत आहे नक्की. लक्षात? हो. हो खूप माता. छान सांगितलं त्या प्रभूजींनी काल. त्यानंतर मग मीडियम, म्हणजे एक छोटं दुकान, म्हणजे त्यांनी घराचं मंदिर कसं बनवता येईल की जिथे बॉन्डिंग आहे, जिथे सगळ्या व्यक्ती एकमेकांच्या संपर्कात आहेत आणि जे एकमेकांची देवाणघेवाण विचारांची होतीये आणि अशा प्रकारेच्या चांगल्या विचारांची देवाणघेवाण होणं. आणि या सगळ्या स्वरूपाने तुम्ही कसं मंदिराशी निगडीत ठेवू शकता. नंतर मीडियम स्वरूपाचं असतं, तिथे कसं आहे, अटेन्शन पर्सनल नाही दिलं जात, तिथे जरा ग्रुपच्या लोकांशी बोललं जातं. मग तिथे आपण त्याची तुलना भक्ती वृक्षाशी केली आहे की तो भक्ती वृक्ष पण तुमचा आता होतेच. सायली माताजी आज योजना माताजी नाहीयेत, तर मी हा. ऍक्च्युली तुमच्याशी बोलून म्हटलं तुम्हाला ऍड करावं, कारण भक्ती वृक्षाचे जे ग्रुप आहेत ते प्रत्येकाच्या नाही वेळेनुसार माताजी मी आहे. एकटी करून उपयोग नाही. अच्छा, तुम्ही आहात, ओके. तर हा. आपण ना सगळ्यात शेवटी एक 10 मिनिटं घेऊया आणि आज तुमच्या समोरच मी त्या ग्रुपला कन्फर्म करीन आणि 2 ग्रुप बनवता येतील. एक 3-3, 4-4 जण तुम्ही नक्की राहा आणि बाकीच्या ग्रुपवर आपण तो मेसेज टाकू की असं असं हे भक्ती वृक्षाचे 2 ग्रुप आहेत. तुम्ही वार सांगा, वेळ सांगा, त्याप्रमाणे मी ती ग्रुप तयार करून तुम्हाला देते. आणि मग ते ग्रुपची जी माहिती आहे ती आपण ग्रुपवरती टाकूया आणि मग त्याप्रमाणे ज्यांना करायचे ते जॉईन करतील त्या भक्ती वृक्षाचा ग्रुप. तर तुमच्याशी बोलल्याशिवाय मी बनवू नाही शकणार ते, म्हणून मी थांबले ऍक्च्युली. तर आपण सगळ्यात शेवटी नक्की याचा विचार हे करूया, विचार विनिमय करून चर्चा करून आपण ते बनवू. ठीक आहे? तर ह्या भक्तिवृक्षा संदर्भात त्यांनी सांगितलं की हे असोसिएशन म्हणजे इथे कुठेतरी भक्तांचं असोसिएशन. आणि सर्वात शेवटी जो मॉलचं उदाहरण दिलं ते म्हणजे मंदिर. की मंदिर जिथे तुम्हाला अनेक कोर्सेस आहेत, क्लासेस आहेत, तिथे भगवंतांची पूजा अर्चा तुम्ही स्वतः बघू शकताय आणि तिथे डिवोटीजचं असोसिएशन आहे. हे मोठ्या प्रमाणावर तुम्हाला प्रसाद तिथे ग्रहण करता येतो. त्याबरोबर तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही तिथे हार बनवण्याची सेवा, त्यानंतर अन्नाच्या इथे तुम्ही भगवंतांसाठी प्रसाद करण्याच्या इथे त्याची सेवा करू शकता. एक ना अनेक तुम्ही अनेक सेवा तिथे भगवंतांसाठी करू शकता. हे अशा मंदिराचं स्वरूप त्यांनी मोठ्या मॉलला दिलं. तर असं हळूहळू टप्प्याटप्प्याने ही कृष्ण भावना कशी दृढ होऊ शकते आणि कशी त्याची वाढ होऊ शकते, हे खूप छान त्या प्रभूजींनी सांगितलं. ते त्या मिनिस्ट्री मधलेच आहेत आणि खूप छान त्यांनी त्याच्याबद्दल समजावून सांगितलं. तर हेच तुम्हाला सांगायचं होतं मला. मी म्हटलं सुरुवातीला की तुम्हाला त्याचं ब्रीफ देईन मी. तर अशा प्रकारे खूप छान मला वाटतं योजना माताजी होत्या ना काल तुम्ही? हो हो माताजी मी अटेंड केलं होतं कालचं, ते छान होतं. येस, खूप छान होतं. हा. हरे कृष्ण. सो मी श्लोक वाचते, कोणाला इच्छा असेल तर वाचा. हो. आरुरुक्षोर्मुनिर्योगम कर्म कारणमुच्यते योगारूढस्य तस्यैव शम कारणमुच्यते. हरे कृष्ण.
हेच पुष्पलता माताजी योजना माताजी वाचायचंय. हा, हरे कृष्ण माताजी वाचते. वाचा. जो अष्टांग योगामध्ये नवसाधक आहे त्याच्यासाठी कर्म हे साधन असल्याचे म्हटले जाते आणि ज्याने पूर्वीच योग साध्य केला आहे त्याच्यासाठी सर्व भौतिक क्रियांचे शमन हे साधन असल्याचे म्हटले जाते. तात्पर्य: भगवंतांशी युक्त होण्याच्या पद्धतीलाच योग म्हटले जाते. या योगाची तुलना एखाद्या शिडीची करता येईल. त्याद्वारे सर्वोच्च आध्यात्मिक साक्षात्कार होतो. या शिडीचा प्रारंभ जीवाच्या अत्यंत कनिष्ठ भौतिक अवस्थेपासून होतो आणि विशुद्ध आध्यात्मिक जीवनाच्या परिपूर्ण आत्म साक्षात्काराप्रत या अवस्थाची उन्नती होते. विविध उन्नत अवस्थांनुसार शिडीच्या विविध भागांना विविध नावांद्वारे जाणले जाते, परंतु एकंदरीत संपूर्ण शिडीला योग म्हटले जाते आणि याचे ज्ञानयोग, ध्यानयोग आणि भक्तियोग असे 3 विभाग करता येतात. शिडीच्या प्रारंभिक भागाला योगा रुरुक्षु अवस्था म्हटले जाते. योगारुरुक्षु अवस्था म्हटले जाते आणि सर्वोच्च भागाला योगारूढ म्हटले जाते. अष्टांग योग पद्धतीच्या बाबतीत जीवनाच्या नियामक तत्वांद्वारे आणि विविध आसनांच्या अभ्यासाद्वारे जो साधारणपणे शारीरिक व्यायामच असतो, ध्यानस्थ होण्याच्या प्रारंभिक प्रयत्नांना भौतिक सकाम क्रिया समजले जाते. या सर्व क्रियांद्वारे इंद्रिये संयमित करण्यासाठी परिपूर्ण मानसिक संतुलनाची प्राप्ती करण्यास मदत होते. मनुष्य जेव्हा ध्यानाच्या अभ्यासात प्रवीण होतो तेव्हा तो विचलित करणाऱ्या सर्व मानसिक क्रियांचे शमन करतो. तथापि कृष्ण भावना भावित मनुष्य हा प्रारंभापासूनच ध्यानाच्या स्तरावर स्थित असतो, कारण तो श्रीकृष्णांचे निरंतर स्मरण करीत असतो आणि श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये निरंतर युक्त असल्यामुळे त्याने सर्व भौतिक क्रियांचे शमन केलेले असते. हरे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून इथे खूप छान समजावलेलं आहे, या शिडीचा आधार घेऊन खूप सुंदर समजावलेलं आहे की अष्टांग योगातील हा साधक आहे, हा नवसाधक आहे. पण जो भक्ती योगामध्ये आहे, जो कृष्ण भावना भावित ज्याची भावना आहे, जो योगी म्हटलं जात आहे, तो निश्चितच त्यांनी कधीच शमन केलेलं असतं भौतिक साधनांचं. कारण भौतिक क्रियांमध्ये तो कधीच अडकलेला नसतो. आणि म्हणून इथे ज्या शिडीचा उल्लेख केलेला आहे की योगारुरुक्ष आणि योगारूढ, म्हणजे योगारुरुक्ष हे कुठेतरी सुरुवातीची बिगिनर्स आहेत, पण योगारूढ ज्यांनी पूर्णपणे ती अवस्था धारण केलेली आहे. आणि म्हणून सर्वोच्च भागाला की ज्ञानयोग, ध्यानयोग, भक्तियोग, मग टप्प्याटप्प्याने मग या सगळ्या ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये ज्याचा उल्लेख आहे, ज्ञानयोग आहे, ध्यान योग आहे, भक्तियोग आहे, कर्मयोग आहे, अशा प्रकारे अष्टांग योगाबद्दल आता इथे माहिती लिहिली आहे, जे आपण तिथेही उल्लेख केला होता. मग या सगळ्यामध्ये 3 विभाग त्यांनी केलेले, ज्ञानयोग, ध्यानयोग आणि भक्तियोग असे 3 विभाग केले. आणि शिडीच्या त्या गोष्टी, या पहिल्या टोकाला जे आहेत त्यांना योगारुरुक्ष, कारण कुठेतरी ज्ञानयोग, मग ते ज्ञान कसं आहे बघा, की जीवनाच्या नियामिक तत्वांद्वारे विविध आसनांच्या अभ्यासाद्वारे ध्यानस्थ होण्याच्या प्रारंभिक प्रयत्नांना भौतिक सकाम क्रिया समजली जाते. आता हा जो ज्ञानयोग आहे आणि ज्ञानयोगानंतर सांगितलेलं आहे ध्यानयोग, कारण की जेव्हा तुम्ही आता 12व्या अध्यायातही आपण जेव्हा ऐकू, तर तेव्हा ज्ञान नॉलेज ऑलवेज एनलाइटन्स. नॉलेज म्हणजे ज्ञानाचं अनुशीलन करा, त्याही पेक्षा ध्यान लावणं हे श्रेष्ठ आहे, आणि त्याही पेक्षा निष्काम पद्धतीने कर्म करणं जो भक्ती योगाचाच भाग आहे, कृष्ण भावना भावित कर्म करणं. अशा प्रकारे या सगळ्या टप्प्यांवरून जाऊ शकतात. परंतु इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की टप्प्याटप्प्याने जाण्यापेक्षा जो कृष्ण भावना भावित मनुष्य आहे, कारण जो काय करतो आहे, जो मनुष्य सकाम क्रियांमध्ये स्वतःला, म्हणजे कुठेतरी तो योगी म्हणवला जातो, तेव्हा तो परिपूर्ण असतो. पण योग म्हणजे भगवंतांशी जोडली जाणारी प्रक्रिया आहे. मग जीवनाच्या नियामिक तत्वांद्वारे काही विविध आसनं, प्राणायाम या सगळ्यांद्वारे तो कुठेतरी आधी काय करतो, तो इंद्रिय आणि मनांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतो. आणि नंतर तो काय करतो की हळूहळू तो इंद्रिय संयमित करण्यासाठी त्याप्रमाणे त्याला त्या मानसिक संतुलनाची मदत होते. कारण तो जो प्राणाचा आयाम करतो किंवा ज्या काही गोष्टी तो स्वतःच्या मनाला शांत करून त्याप्रमाणे त्याच्यावरती फोकस करून जेव्हा त्या गोष्टी केल्या जातात, तेव्हा त्याला एक डायरेक्शन मिळते. आणि निश्चितच त्याचंही उद्दिष्ट काय असतं की या भौतिकतेपासून स्वतःला विरक्त करणं, स्वतःला अनासक्त करणं. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की हे सगळं टप्प्याटप्प्याने करण्यापेक्षा त्या शिडीचा सर्वात वरचा भाग
भक्ती योग, जो कृष्ण भावना भावित योग आहे, तिथे मनुष्याने भौतिक गोष्टींचं कधीच शमन केलेलं असतं. तिथे वेगळे त्याला ह्या सगळ्या गोष्टीतनं जायची गरजच पडत नाही. कारण जेव्हा तो ते कर्म स्वतःच्या इंद्रियांसाठी न करता भगवंतांच्या इंद्रियासाठी करतो आहे, तो निश्चितच स्वतःला त्याने त्याप्रमाणे स्वतःची स्वरूप स्थिती जाणून त्याप्रमाणे त्याला प्रिपेअर केलेलं असतं. आणि म्हणूनच मग तो त्यांनी भौतिक क्रियांचं शमन आधीच केलेलं असतं. मला एक सेकंद दरवाजा लावत आहे. नमस्कार. पुढचा श्लोक घेऊया. यदा हींद्रियार्थेषु न कर्म स्वनुष्यज्जते सर्वसंकल्प संन्यासी योगारूढस्तदोच्यते. हरे कृष्णा. पुष्पलता माताजी, तुम्हाला वाचण्याची इच्छा आहे? हरे मी कृष्णा. वाचू माता. हो हो, वाचा वाचा. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य सर्व प्रकारच्या भौतिक इच्छांचा त्याग करतो, तसेच इंद्रिय तृप्त्यर्थ कर्मामध्ये आणि सकाम कर्मामध्येही प्रवृत्त होत नाही, तेव्हा तो योगारूढ झाल्याचे म्हटले जाते. तात्पर्य श्रील प्रभुपादाद्वारा. श्रील प्रभुपाद की जय. जेव्हा मनुष्य भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये पूर्णपणे युक्त होतो, तेव्हा तो स्वतःही तृप्त होतो आणि याप्रमाणे तो इंद्रिय तृप्ती किंवा सकाम कर्मामध्ये संलग्न होत नाही. अन्यथा कर्म केल्या वाचून राहूच शकत नसल्यामुळे त्याला इंद्रिय तृप्तीमध्ये रत व्हावेच लागते. कृष्ण भावनेशिवाय तो सतत स्वकेंद्रित किंवा व्यापक स्वार्थकर्माच्या शोधातच असतो. परंतु कृष्ण भावना भावित मनुष्य हा श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरिता सर्व काही करू शकतो आणि त्या योगे तो इंद्रिय तृप्तीपासून पूर्णपणे अनासक्त राहू शकतो. ज्या मनुष्याला या गोष्टींचा साक्षात्कार झालेला नाही, त्याला योगरूपी योग सोपानाच्या सर्वोच्च स्तरावर उन्नत होण्यापूर्वी भौतिक इच्छातून मुक्त होण्यासाठी यंत्रवत प्रयास करावे लागतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हा जो योगारूढ, योगारूढ म्हणजे योग आरूढ, की ज्याने पूर्णपणे भौतिक इंद्रियांवर आपल्या हे मिळवलेलं आहे, म्हणजे पूर्णपणे त्याच्यावरती विजय मिळवलेला आहे आणि भौतिक इच्छांचा त्याग केलेला आहे इंद्रिय तृप्त्यर्थ कर्मांमध्ये, आणि सकाम कर्मांमध्येही तो प्रवृत्त होत नाही, त्याला योगारूढ म्हटलंय. कारण तो कुठेही स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी ती गोष्ट करत नाहीये. कारण जेव्हा ती कृष्ण भावना दृढ होतीये त्यालाच योगारूढ, योग आरूढ. कारण योग म्हणजे भगवंतांशी जोडलं जातं आणि म्हणूनच त्यांनी स्वतःला पूर्णपणे भगवंतांसाठी समर्पित केलेलं असतं. कारण त्यांनी ते स्वरूप स्थिती जाणलेली असते की मी सेवक आहे भगवंतांचा, आणि म्हणूनच भगवंतांचा सेवक असल्यानाती तो निश्चितचपणे स्वतःमध्ये, म्हणून आपण जे म्हटलं 9 द्वारांमध्ये तो संतुष्ट असतो, तो तृप्त असतो. त्याला कुठेही वेगळं शोधायला लागत नाही, जे इतर मनुष्यांच्या बाबतीत होतं, जे इथे दिलेलं आहे. कारण कसं होतं की इतर मनुष्यांचं कृष्ण भावनेशिवाय तो सतत स्वकेंद्रित किंवा व्यापक स्वार्थ कर्मांच्या शोधात असतो. कारण कसं आहे की तिथे जर कृष्ण मिसिंग असेल, ती भावनाच नसेल, तर तो कार्य करतो, तो निष्क्रिय राहत नाही, पण तो सक्रिय कशामध्ये राहतो? फक्त स्वार्थामध्ये, फक्त स्व इंद्रिय तृप्तीमध्ये. म्हणजे मी शरीर आहे आणि मी शरीरच आहे, एवढ्याच गोष्टीशी तो निगडीत राहतो. आणि त्यामुळे मग त्या शारीरिक गोष्टींचे चोचले पुरवणं आणि त्याप्रमाणे त्या शारीरिक गरजांची निकड भागवणं, म्हणजे अवाजवीपणे त्याच्यावरती त्या गोष्टींना जास्त महत्व देणं. कारण मग तो कुठेतरी स्वतःला त्या गोष्टींमध्ये सक्रिय ठेवतो, कारण तिथे कृष्ण भावना मिसिंग असते हो. आणि म्हणूनच मग ज्या मनुष्याला या गोष्टीचा साक्षात्कार झालेला नाही, त्याला योगरूपी सोपानाच्या सर्वोच्च स्तरावर उन्नत होण्यापूर्वी भौतिक इच्छातून मुक्त होण्यासाठी यंत्रवत मग तो स्वतःला त्याला
त्याप्रमाणे, कारण त्याला ती भावना नाहीये आणि तो कृष्ण मिसिंग आहे तिथे. मग तिथे ती भावना डेव्हलप करण्यासाठी त्याला अशा कुठल्या तरी यंत्रावत स्वतःला कुठेतरी मेकॅनिकली स्वतःला प्रिपेअर करायला लागतं आणि त्याप्रमाणे मग ते टफ जातं. म्हणून भगवंतांनी सांगितलंय पुढे जाऊन की अशा व्यक्ती म्हणजे ज्यांना आता निराकारवादी आहेत, की जे भगवंतांचं स्वरूप जाणत नाहीयेत, ते निश्चितच कुठेतरी त्यांना जड जातं ती गोष्ट, पण ते हळूहळू का होईना पण ती कृष्ण भावनेमध्ये निश्चित येऊ शकतात काही असोसिएशनने, मग प्रसाद ग्रहण करून. मग त्यांचं उद्दिष्ट भले वेगळं असेल त्यावेळेला. आता प्रभुपाद पण सांगायचे की कितीतरी डिव्होटीज त्यांच्याकडे फक्त रविवारचा प्रसाद मिळणार आहे म्हणून ते इस्कॉन मध्ये जायचे, पण जाता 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 जेव्हा तो प्रसाद ग्रहण केला तेव्हा निश्चित ते आहार शुद्ध हो, पेशी शुद्ध आहे, सगळं सात्विक शुद्ध हो, तुमचं सगळं सात्विकता मनामध्ये आपोआप उतरते. कारण भगवंताने सांगितलंय 17व्या अध्यायात की तुम्ही जे खाताय ते तुम्ही आहात हो. अन्न जे खाताय तेच तुम्हाला. म्हणून तर आपण हे सगळे जे नियम पाळतोय, एकादशीला आज काहीही इतर, की फक्त सात्विकता आणि फक्त आपण जे उपासाने बनवलेले पदार्थ आणि जे काही मोजके पदार्थ खातो की जे सात्विक आहेत, आणि त्या सात्विक अन्नातून निश्चितच सात्विकता आपली डेव्हलप होत असते. ते खूप महत्वाचं आहे. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टींना कुठेतरी आत्मसात करून आणि इम्प्लिमेंट करून आपण ती भावना निश्चितच दृढ करू शकतो. उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत् आत्मैव ह्यात्मनो बंधुरात्मैव रिपुरात्मनः. हरे कृष्ण. सायली माताजी वाचायचे. हॅलो. हो हो. हरे कृष्ण. अगदी वाचते. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्या मनाद्वारे स्वतःची अधोगती होऊ न देता स्वतःचा उद्धार केला पाहिजे. मन हे बद्ध जीवाचा मित्र तसेच शत्रूही आहे. तात्पर्य: विविध परिस्थितीनुसार आत्मा शब्दाचा अर्थ शरीर, मन व आत्मा असाही होतो. योग पद्धतीमध्ये विशेष करून बद्ध जीव आणि मन हे महत्वपूर्ण असतात. योगाभ्यासाचा केंद्रबिंदू हा मन असल्यामुळे या ठिकाणी आत्मा हा शब्द मनाचा निर्देश करतो. योग पद्धतीचा हेतू हा मन संयमित करणे आणि इंद्रिय विषयावरील आसक्तीपासून मन काढून घेणे हा आहे. या ठिकाणी निक्षून सांगण्यात आले आहे की मनाला अशा प्रकारे प्रशिक्षित केले पाहिजे की जेणेकरून बद्ध जीवाच्या अज्ञानाच्या दलदलीतून उद्धार करू शकेल. भौतिक जीवनात मनुष्य मन आणि इंद्रियांचा अधीन होतो. वस्तुतः मनामुळेच विशुद्ध जीव भौतिक अस्तित्वात गुरफटून जातो. मनाचा मिथ्या अहंकाराशी संबंध येतो आणि हा मिथ्या अहंकारच भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याची इच्छा करतो. म्हणून मनाला अशा प्रकारे प्रशिक्षित केले पाहिजे की जेणेकरून ते भौतिक प्रकृतीच्या जगमटा जगमगाटाने. झगमगाटाने आकर्षित होणार नाही आणि या प्रकारे बद्ध जीवाचे रक्षण होऊ शकेल. इंद्रिया विषयाद्वारे आकर्षित होऊन मनुष्याने स्वतःची अधोगती होऊ देऊ नये. मनुष्य जितक्या प्रमाणात इंद्रिय विषयाद्वारे तो आकर्षिला जातो तितक्या प्रमाणात तो भौतिक अस्तित्वामध्ये गुंतत जातो. यातून सुटण्याचा सर्वोत्तम उपाय म्हणजे मनाला सतत कृष्ण भावनेमध्ये युक्त करणे होय. ही या शब्दाचा या मुद्द्यावर जोर देण्यासाठीच उपयोग करण्यात आला आहे की मनुष्याने हे केलेच पाहिजे. असेही सांगण्यात येते की मन एव मनुष्याणाम कारणं बंध मोक्षयोः बंधाय विषयासंगो मुक्त्यै निर्विषयम मनः. मनुष्यासाठी मन हे बंधाचे तसेच मुक्तीचे कारण आहे. इंद्रिय विषयांमध्ये संलग्न झालेले मन हे बंधनास कारणीभूत असते आणि इंद्रिय विषयापासून अनासक्त झालेले मन हे मुक्तीस कारणीभूत आहे. अमृतबिंदू उपनिषद 2 म्हणून जे मन निरंतर कृष्ण भावनेमध्ये संलग्न असते ते परममुक्तीस कारणीभूत असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनाचे खूप सुंदर हे दिलेले आहे. श्रीला प्रभुपाद की जय. की जो मला अशा वेळेला तो रथ आठवतो नाही, म्हणून तो रथाचा उल्लेख मी बऱ्याचदा करते की ती 5 इंद्रिय आहेत. ही मन,
5 इंद्रिय म्हणजे कुठली आपली, ती कान, नाक, जिव्हा, डोळे आणि त्वचा. तर या 5 ज्ञानेंद्रियांना काय खायचंय, काय ऐकायचंय, काय बघायचंय, कसला आवाज घ्यायचाय आणि काय स्पर्श हवाय, तर ही सगळी ज्ञानेंद्रिय या मनाने धरलेली आहेत. आणि त्या मनाच्या दोऱ्या या बुद्धीच्या हातात आहेत. कारण ती बुद्धी जर सत्सद विवेक बुद्धी असली तरच त्या मन आणि इंद्रियांना ती ताब्यात ठेवू शकणार आहे. आणि या बुद्धीपेक्षा सुद्धा श्रेष्ठ कोण आहे, तो आत्मा. त्या रथामध्ये आरूढ झालेला आहे. पण तिथे लक्षच नाही हो. त्या आत्म्याला तो तिथे आरूढ झालेला आहे. बुद्धी बरे त्याचं सारथ्य करते, पण ते बुद्धी, मन आणि इंद्रियांवर जर ती वासना बसली तर त्या आत्म्याकडे तिथे लक्षच दिलं जात नाही. आणि म्हणूनच त्या आत्म्याला मग गुरफटवलं जातं कशात, तर भौतिकतेमध्ये. कारण तो अतिशय आध्यात्मिक असतो, पण तो कुठेतरी भौतिकतेत गुंतला जातो. आणि म्हणून इथे भगवंत मनाचं मार्गदर्शन. आणि म्हणूनच अर्जुनाने पुढे जाऊन विचारलंय की वाऱ्याला धरू शकतो पण या मनाला धरू शकत नाही, इतकं मन चंचल आहे. प्रल्हाद महाराजांनी सांगितलंय हो, की कुठे इतर इतर कुठे शत्रू शोधतायत तुमचे, तुमचं मनच तुमचा मोठा शत्रू आहे. कारण तो तुम्हाला फिरवतोय हो. आता इथे तर दुसऱ्या सेकंदाला जपान, तर न्यूझीलंड, तर इंग्लंड, तर अमेरिका, तर कुठे कुठे जाऊन फिरून येतं हो ते मन. त्यामुळे इतकं ते चंचल आहे, इतकं ते काय म्हणतो ना त्याला, की अतिशय विचलित असं मन आहे ते आपलं. आणि म्हणूनच भगवंत या मनाला प्रशिक्षित करायला सांगतात. आणि म्हणूनच इथे निक्षून सांगण्यात आलंय की मनाला अशा प्रकारे प्रशिक्षित केलं पाहिजे की जेणेकरून ते बद्ध जीवाच्या अज्ञानाच्या दलदलीतून उद्धार करू शकेल. की जो बद्ध जीवात्मा आहे त्याचा दलदलीतून, अज्ञानाच्या दलदलीतून जर त्याचा उद्धार करायचा असेल तर त्याला त्या आध्यात्मिक अन्नाची गरज आहे. म्हणून त्या जीवात्म्याला त्या आध्यात्मिक अन्नाची गरज आहे. भौतिक जीवनामध्ये मनुष्य मन आणि इंद्रियांच्या अधीन होतो. आणि म्हणूनच मनामुळे विशुद्ध जीव भौतिक अस्तित्वात गुरफटून जातो. तो जीवात्मा कुठेतरी गुरफटलेला असतो. आणि म्हणून या सगळ्यावरती निश्चितच तोडगा आहे. कठीण नाहीये, अशक्य नाहीये, सॉरी, थोडं कठीण आहे पण अशक्य नाही. आणि म्हणूनच या सगळ्यातून सुटण्याचा सर्वोत्तम उपाय म्हणजे मनाला सतत कृष्ण भावनेमध्ये युक्त करणे. या शब्दाचा या मुद्द्यावर जोर देण्यासाठीच उपयोग केलाय की मनाला सतत कृष्ण भावनेमध्ये ठेवून. आणि म्हणून मनुष्याने ते केले पाहिजे असेही इथे सांगण्यात आलेले आहे. हरे कृष्ण मनुष्याचं मन माताजी. मन जो आहे ना, हा शत्रूही बनू शकतो आणि मित्रही बनू शकतो. हे आपल्या हातात आहे. त्या मनाच्या दोऱ्या आहेत ना, त्या मनाच्या दोऱ्या आपल्या ताब्यात ठेवून त्या इंद्रियांच्या ताब्यात जाता कामा नयेत हो. त्या मनाला, त्या जीवात्म्याच्या म्हणजे जो बुद्धी आहे त्या मनालाही, त्या बुद्धीनी त्या मनाला धरून ठेवलं पाहिजे. आणि निश्चितच त्या प्रकारेच त्या मनावर काबू मिळवता येणार आहे. त्या मनावर नियंत्रण करून त्या मनाला माइंड करणं, माइंड युअर माइंड म्हणतात ना तसं, की तुम्हाला त्या मनाला निश्चितपणे ट्रेन करायचंय, प्रशिक्षित करायचंय, उत्तम प्रकारे प्रशिक्षित करायचंय. आणि म्हणून ते मन निरंतर कृष्ण भावनेमध्ये संलग्न असते. तेच परममुक्तीस कारणीभूत ठरू शकते. येस प्रभूजी, हरे कृष्ण. सॉरी, मी हा, पूर्ण केलं वाचू. माझं आणि मग हा. ओके ओके, येस. येस येस, वाचा प्रभूजी, वाचतो. श्लोकही हा. वाचा. येस. हो. बंधुरात्मात्मनन्तस्य येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तितात्मेव शत्रुवत्. ज्याने मनाला जिंकले आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो असे करण्यामध्ये अपयशी झाला आहे त्याच्यासाठी त्याचे तेच मन हे परमशत्रू असते. तात्पर्य श्रील प्रभुपाद्वारा. श्रील प्रभुपाद की जय. जय. मनाला मनाला संयमित करणे हा अष्टांग योगाच्या अभ्यासाचा उद्देश असतो, ज्यामुळे मानवी जीवनाची ध्येयप्राप्ती करण्यासाठी मन हे भिन्न मित्र होऊ शकेल. जोपर्यंत मन संयमित होत नाही तोपर्यंत योग देखाव्याकरिता म्हणजे केवळ कालापव्य आहे. जो मनुष्य आपल्या मनाला संयमित करू शकत नाही तो नेहमी सर्वात मोठ्या शत्रू बरोबरच राहत असतो आणि याप्रमाणे त्याचे जीवन आणि जीवनाचा उद्देश निष्फळ होतो. वरिष्ठांच्या आज्ञांचे पालन करणे ही जीवाची स्वरूप स्थिती आहे. जोपर्यंत मनुष्याचे मन अविजित शत्रू राहते तोपर्यंत त्याला काम, क्रोध, मोह, लोभ इत्यादीच्या आदेशाचे पालन करावे लागते. परंतु मन जेव्हा जिंकले जाते तेव्हा मनुष्य स्वेच्छेने परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित असणाऱ्या पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या आज्ञांचे पालन
करण्याचे मान्य करतो. वास्तविक योगाभ्यास म्हणजे हृदयस्थित परमात्म्याशी संबंध प्रस्थापित करणे आणि त्यानंतर त्याच्या आज्ञांचे पालन करणे होय. ज्याने कृष्ण भावनेचा प्रत्यक्षपणे स्वीकार केला आहे त्याच्या बाबतीत भगवंतांच्या आज्ञांना शरण जाणे आपोआपच सिद्ध होते. हरे हरे कृष्ण, हरे कृष्ण. कृष्ण, हरे हरे कृष्ण. कृष्ण. शिला प्रभुपाद की जय. आणि म्हणूनच मन हा तुमचा खूप भयंकर शत्रूही बनू शकतो, पण जर ठरवलं तर त्याला मित्रही बनवता येऊ शकतं. आणि म्हणून मनाला संयमित करणं हे अष्टांग योगाच्या अभ्यासाचा जरी उद्देश असला तरी मानवाची ध्येय प्राप्ती करण्यासाठी मन हे मित्र होऊ शकेल. आता अष्टांग योगाद्वारे तुम्ही भगवंतांशी जोडले जाणार त्या समाधीस्थ अवस्थेमध्ये, पण तिथे कुठेतरी मनाचा जो संबंध आहे या मनाला कुठेतरी नियंत्रित करणं हे खूप गरजेचं आहे. नियंत्रित करून त्याचा मित्र बनवणं, की कुठेतरी तो शत्रू असला तर निश्चितच तुमच्या, मग तो विकर्माच्याच, म्हणजे तो कुठेतरी तुम्ही सांगितलं त्याच्या विरुद्धच सगळं करणार ते मन. मग त्याला काबूत आणणं खूप कठीण आहे. परंतु हेच वरिष्ठांच्या आज्ञांचं पालन करणं ही जीवाची स्वरूप स्थिती आहे. आणि जोपर्यंत मनुष्याचं मन अविजित शत्रू राहते तोपर्यंत त्याला काम, क्रोध, कारण जोपर्यंत त्याचं मन त्याच्याच ताब्यात नाहीये. आपण बघा म्हणतो मनुष्य भरकटल्यासारखा वागतोय, कारण का? कारण मन ताब्यात नाहीये. आणि म्हणून मग जे काही मिळेल, कुठल्याही काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर या सगळ्याशी तो कुठेतरी त्याला त्यांचं पालन करायला लागतं, की त्याप्रमाणे त्याला डायरेक्ट केलं जातं. आपण म्हणतो ना, जेव्हा टीव्हीचा रिमोट कंट्रोल हा आपल्या हातात असतो, त्या रिमोटच्या हातात आपण जाता कामा नये. म्हणून मला हे नेहमी उदाहरण आवडतं, की आपल्याला आपण बंद करू शकतो तो वेळच्या वेळी. आपल्याला काय तो रिमोट सांगत नाही की हे उचलून लावा म्हणून. इट इज इन युअर हँड. त्याचप्रमाणे तुम्ही त्या मनाला तुमच्या ताब्यात ठेवू शकता. यू कॅन डेफिनेटली त्या मनाला तुम्हाला स्वतःला ताब्यात ठेवायचं आहे. आणि जोपर्यंत मनुष्याचं मन अभिजित शत्रू राहतं तोपर्यंतच ते त्याच्या विरुद्ध वागू शकतं. पण ज्या क्षणी तो स्वतःला मित्र बनवतो ते निश्चितच त्या भगवंतांच्या आणि परमात्म्याच्या आज्ञांचं पालन करण्याचा निश्चितच त्याला ट्रेनिंग दिलं जातं आणि त्याप्रमाणे तो त्या आज्ञांचं पालन करतो. जेव्हा तो कृष्ण भावनेमध्ये येतो मग त्याला वेगळ्या प्रकारे मनाला डायरेक्शन देण्याची पण गरज पडत नाही, का आपोआपच तो त्याचा मित्र बनतो आणि आपोआपच त्याप्रमाणे ती भावना दृढ होत जाते. एक मिनिट हा, बॅटरी लो झाली आहे. येस. हरे कृष्ण. पुढे जाऊया आपण. आपण अजून एक दोन श्लोक घेऊया. येस, 4:30 झाले, 5 पर्यंत होईल. हरे कृष्ण. जितात्मनः प्रशान्तस्य परमात्मा समाहितः शीतोष्ण सुख दुःखेषु तथा मानापमानयोः. हरे कृष्ण. कोणाला मी वाचायचंय? वाचू का? मी येस, वाचू? वाचा वाचा. ज्याने मन जिंकले आहे त्याला परमात्मा प्राप्तच झालेला असतो. त्याने शांती प्राप्त केलेली असते. अशा मनुष्यासाठी सुख आणि दुःख, शीत आणि उष्ण, मान आणि अपमान सर्व काही सारखेच असते. तात्पर्य: प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित असणारा पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या आज्ञांचे पालन करणे हे प्रत्येक जीवाचे वास्तविक लक्ष्य आहे. मन जेव्हा बाह्य माया शक्तीद्वारे चुकीच्या मार्गाने नेले जाते तेव्हा मनुष्य भौतिक क्रियांमध्ये गुंतला जातो. म्हणून कोणत्याही एका योगाद्वारे मन संयमित केले जाते तेव्हा मनुष्याने ध्येय प्राप्ती केल्याप्रमाणेच आहे. मनुष्याने अधिकारी व्यक्तीच्या आज्ञांचे पालन केले पाहिजे. जेव्हा मनुष्याचे मन पराप्रकृतीमध्ये स्थित होते तेव्हा त्याला भगवंताच्या आज्ञांचे पालन करण्याशिवाय इतर कोणताही पर्याय नसतो. मनाला कोणता तरी श्रेष्ठ आदेश मानावा लागतो आणि त्याचे अनुसरण करावेच लागते. मन संयमित संयम. करण्याचा परिणाम म्हणजे मनुष्य आपोआपच परमात्म्याच्या आदेशांचे पालन करू लागतो. या दिव्य स्थितीची प्राप्ती कृष्ण भावना भावित मनुष्याला तात्काळ प्राप्त होत असल्यामुळे भगवत भक्तावर सुख आणि दुःख, शीत आणि उष्ण इत्यादी भौतिक अस्तित्वाच्या द्वंद्वांचा मुळीच परिणाम होत नाही. ही अवस्था म्हणजे प्रत्यक्ष समाधी किंवा परमात्म्याच्या ठिकाणी
तल्लीनता होय. तल्लीनता होय. हरे होय. कृष्ण, हरे हरे कृष्ण. कृष्ण. आपल्याला या श्लोकाचा संदर्भ आपण दुसऱ्याही अध्यायात एक आलेला होता, शीतोष्ण सुख दुःखदः, की जेव्हा आपण भक्त आणि भगवंत सॉरी म्हणजे भगवंत हे आध्यात्मिक आहेत, आणि ज्याप्रमाणे भक्त आणि एक नॉर्मल मनुष्य, की कशा प्रकारे तो फक्त शारीरिक संलग्नतेशी निगडीत असतो आणि कुठेतरी शारीरिक भावनेशी निगडत असतो. पण इथे जे सांगितलं की भगवत भक्तावरती, म्हणजे जेव्हा आपण मनुष्याने, कसं आहे की आपण बघा की आज्ञांचं पालन करणं, कुठेतरी जेव्हा आपण नोकरीला जात असतो तेव्हा त्या बॉसची आज्ञा पाळणं हे निश्चितच आपलं काम असतं. तुम्ही त्याच्या विरुद्ध जाऊन चालत नाही, त्याच्या विरुद्ध गोष्टी करून चालत नाही, कारण तिथे त्या आज्ञांचं, कारण कुठेतरी वरिष्ठ असतात, ते तुम्हाला सांगणारे असतात, जे चांगल्या गोष्टी सांगितल्या जातात आणि त्याप्रमाणे त्या मान्य केल्या जातात. तर त्या कॉर्पोरेट लेवलचं उदाहरण देणं इथे मे बी इट वोंट बी नॉट सुटेबल, पण तरी सांगण्याचा काय उद्देश की वरिष्ठांचे आदेश ज्याप्रमाणे पाळले जातात, तेव्हा मनुष्याने मन परा, म्हणूनच मनुष्याने एखाद्या आज्ञांचं पालन करणं. मग इथे ज्या गोष्टीचा संदर्भ दिलेला आहे की जेव्हा मनुष्याने पराप्रकृतीमध्ये, म्हणजे मनुष्य हा